ह्या बघ काय मला रंगवले नाही का. अशा प्रकारे आपल्या नारिंगरे गावात सगळं गणपतीचं विसर्जन झालंय. खूप चांगलं वाटतंय. आता पुढच्या वर्षी कधी येते ते बघूया. गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही गणपतीचा निरोप घेणार आहोत आणि नंतर मग आता घरातनं गणपती बाहेर काढणार आणि इथे ठेवणार आणि नंतर मग विसर्जनासाठी खाली नेणार पुलावर. चला तर आता आपण गणपती बाहेर काढूया. गणपती बाप्पा मोरया. दोघांनी धरा. थोडं अवघ्या धर. जाम धर. दोघांनी धरा. ह्या काढजा. पेंडी पेंडी. गणपती बाप्पा मोरया. खाली हो धरला. वर केलं खाली वाट. हो कमराचा मोड गणपती जात आहे. चला आता आपण गणपती आणून जाऊया वरती जामसंडकरांच्या घराकडे. हे वाजंत्री आहेत बँजो पार्टीवाले. आता मी जामसंडकरांच्या घराकडे गेले. आता त्यांच्या घराची गणपतीची आरती होता. गणपतीची आरती चालू आहे. बाहेर काढतात आता जामसंडकरांच्या घरासाठी. गणपती बाप्पा. बरोबर स्विमिंग करतो.
गणपती बाप्पा पातळ लावा म्हणलं उडान पातळ लावा रे. वरच्या पट्टीत म्हणे म्हण बघूया अरे मोर्या मोर्या मी बाळताने काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुगाल कोटी. गणपती बाप्पा जय गणपती गजानन महाराजा. होय महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली आहे. होय महाराजा. मान्य करून घे. होय महाराजा. सगळ्यांना सुखी ठेव. होय महाराजा. ती आपली शेतीवाडीत उद्योगधंदा केलेला त्याच्यात चांगली यश बरकत दे. होय महाराजा. जे चाकरमानी मुंबईसून इल्यात त्यांना पण सुखी ठेव आणि अशीच त्यांना लवकर येऊची बुद्धी कर. आणि शहरात सवा शहर महाराजा. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. उभ्या घेतला उभ्या घेतला जेवढं चांगलं नाही. जातो एक नंद्या सगळी जमलेली भाविकांची गर्दी जमली आहे. थांब थांब येतोय खाली लवकर खाली ते उतरताना आणते तो.
मजा. आणि आता दहीहंडी करतात. बघूया. बघा आणि दहीहंडी चालली आहे. गेले नंदू हे मोबाईल धरू मॅचो. हे काहीतरी परत आणलंस तू. पाणी घ्या. हा काबास. हे वाजन तरी अनिकेत जोईल. हा पाटील. हे वाजन तरी. अशा प्रकारे गणपती विसर्जन झालेला आता. आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ टाकत राहू. ते तुम्ही बघत राहा. हां मंगलमूर्ती गणपती बाप्पा.